नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत वांग्याची कोशिंबीर। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 200 ग्राम दही, 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, 3 मिरच्या बारीक चिरलेल्या, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर, एक मोठं वांग। हे आता आपण गॅसवर भाजून घेऊया। गॅस चालू केला आहे। आता वांग गॅसवरती ठेवून देऊया। गॅस मीडियम वरती आहे। वांग्याचे आपण 2 भाग करून घेतले असे, आणि हे वांग आता आपल्याला चांगल्या प्रकारे मीडियम आचेवरती भाजून घ्यायचं आहे। असं चारी बाजूने आपण अरतून परतून असं भाजून घेणार आहोत। दाखव, असं वांग असं उभं करून ठेवलं आहे, म्हणजे आतपर्यंत आपल्याला ते चांगलं शिजवायचं आहे। वांग आपलं आता चारी बाजूने चांगलं भाजून झालं आहे। आता हे थंड करून घेऊया। वांग थंड झालं आहे। आता आपण वरची साल काढून घेऊया। अशी पूर्ण काढून घ्यायची आहे। वांग्याची साल काढून झाली आहे। आता बारीक आपण करून घ्यायचं आहे, असं कटिंग करून। वांग आपलं बारीक कापून झालं आहे। कांदा घालूया। 2 कांद्यापैकी आपण हा थोडासा ठेवून दिला आहे। मिरची, कोथिंबीर, दही, चवीनुसार मीठ मिक्स करूया। वांग्याची कोशिंबीर आपली तयार आहे। वांग्याची कोशिंबीर आपली बनून तयार आहे। एकदम चविष्ट अशी ही डिश आहे आणि करायला एकदम सोपी आहे। तर हा वांग्याचा प्रकार तुम्ही करून बघा आणि मला कळवायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।